Now, moving ahead with the same problem as of the last lecture, let us consider the same problem: uniformly charged solid sphere having charge density rho and total charge q, and outside the sphere we have already discussed last time. This time let us discuss inside the sphere. What will be the electrostatic field inside the sphere? आता बघा, स्फिअर जे आहे ते पूर्ण चार्जड आहे, भरीव आहे आणि पूर्ण चार्जड आहे, नॉन कंडक्टिंग आहे. साहजिकच युनिफॉर्मली चार्ज आहे म्हटल्यानंतर ते नॉन कंडक्टिंग असलं पाहिजे. जर कंडक्टिंग असतं तर सगळा चार्ज सरफेसवर आला असता, त्याला युनिफॉर्मली चार्ज म्हणता आलं नसतं. ते सॉलिड स्फिअर आहे आणि युनिफॉर्मली चार्ज आहे, म्हणजे चार्ज त्याच्या आतमध्ये सुद्धा डिस्ट्रीब्यूट झालेला आहे. तर अशा केसमध्ये लेट अस टेक दिस रेड कलर्ड स्फिअर ॲज स्फिअर ऑफ रेडियस कॅपिटल आर. ते आपलं चार्ज स्फिअर आहे की ज्याचा टोटल चार्ज क्यू आहे आणि युनिफॉर्म चार्ज डेन्सिटी रो आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्या आतला एक पॉईंट घेतला मी, त्याच्या आतला एक पॉईंट घेतला आहे, समजा हा एक पॉईंट आहे स्मॉल आर इतक्या डिस्टन्सला. आता आपण कन्स्ट्रक्ट करूया स्मॉल आर आता आपण कन्स्ट्रक्ट करूया एक गॉशियन सरफेस की जो या चार्ज स्फिअरला कॉन्सेंट्रिक असेल आणि ज्या गॉशियन सरफेसची रेडियस आर असेल आणि तो गॉशियन सरफेससुद्धा स्फेरिकल असेल, म्हणजे सिमेट्री मेंटेन होईल. तर तो असा गॉशियन सरफेस आहे. हा निळा आहे, हा गॉशियन सरफेस आहे विच इज हॅविंग रेडियस आर, स्मॉल आर, and which is concentric with the charged sphere. आता here point to be noted is that small r is less than capital R. गेल्या वेळच्या केसमध्ये small r was greater than capital R. The Gauss law in integral form reads, so electric field intensity at all these points is having same magnitude. It is radially directing outward. dA बार सुद्धा कसा असणार आहे, dA बार सुद्धा या प्रत्येक पॉईंटच्या ठिकाणी रेडियली आउटवर्ड पॉईंट करणार आहे. सो इट इज ऑल्सो पॉइंटिंग रेडियली आउटवर्ड. सो ई बार अँड डी ए बार हॅव द सेम डायरेक्शन at all points on the Gaussian surface. So I can write it like this: E bar dot dA bar will be equal to EDA. So LHS will become E into integral dA over that Gaussian surface, because E is constant. So E bar dot dA bar will be written as EDA, and E will come outside as E is constant at all points on the Gaussian surface. Now this integral is nothing but area of the Gaussian surface, and as the radius of the Gaussian surface is small r, area will be 4 pi r square. So 4 pi r square E. It is same as the previous example, but just in this case small r is less than capital R. Now let us talk about RHS. There is some interesting things going on in case of RHS. It is QENC upon epsilon naught. Now let us understand the uniformly charged sphere, that is the red sphere, is bigger one, and the Gaussian surface that we have taken is smaller one. Now that smaller Gaussian surface contains some charge inside it, but that is not the total charge. Some charge is there outside the Gaussian surface also. But in case of QENC, we are not supposed to take that charge which is outside the blue sphere, that is Gaussian surface. जेवढं गॉशियन सरफेसच्या किंवा ब्लू स्फिअरच्या आतमध्ये आहे तेवढाच चार्ज आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण एक लक्षात घेऊ की एखाद्या व्हॉल्यूममधला चार्ज आपण कसा काढतो. तर चार्ज इनसाइड अ व्हॉल्यूम, इंटिग्रल ओव्हर दॅट व्हॉल्यूम, रो डी टाव. डी टाव म्हणजे स्मॉल व्हॉल्यूम एलिमेंट मल्टिप्लाइड बाय चार्ज डेन्सिटी. आता लक्षात घ्या, चार्ज डेन्सिटीची डेफिनेशन काय आहे, डी क्यू अपॉन डी टाव. एक छोटंसं एलिमेंट घेतलं व्हॉल्यूमचं, तर त्याच्यावर असणारा चार्ज जर डी क्यू असेल तर डी क्यू डिवाइड बाय व्हॉल्यूम ऑफ द व्हॉल्यूम एलिमेंट इज डी क्यू अपॉन डी टाव, अँड दॅट इज नथिंग बट चार्ज डेन्सिटी. सो रो डी टाव
इज इक्वल टू डी क्यू. म्हणजे त्या छोट्याशा व्हॉल्यूम एलिमेंटवरचा चार्ज डी क्यू आहे, तर तो रो डी टाव असा लिहिता येतो. अशी एखाद्या व्हॉल्यूममधली सगळी व्हॉल्यूम एलिमेंट्स जर एकत्र केली आणि त्यांच्यातला टोटल चार्ज जर कॅल्क्युलेट केला, तर दॅट इज इक्विव्हॅलंट टू दिस इंटिग्रल ओव्हर व्हॉल्यूम रो डी टाव. तर या ठिकाणी चार्ज डेन्सिटी रो आहे आणि आपण जो व्हॉल्यूम घेतलेला आहे तो व्हॉल्यूम म्हणजे या स्फिअरचा व्हॉल्यूम आहे, बरोबर आहे. आता रो कॉन्स्टंट आहे आपल्या केसमध्ये, म्हणजे आपल्या केसमध्ये रो डी टाव इंटिग्रल ओव्हर द व्हॉल्यूम ऑफ द गॉशियन सरफेस विल बी इक्वल टू रो इंटू इंटिग्रल डी टाव असं होणार आहे. पण इंटिग्रल डी टाव किती असणार आहे, तर ते व्हॉल्यूम गॉशियन सरफेसचं व्हॉल्यूम विचारात घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे हे सगळं व्हॉल्यूम आपल्याला विचारात घ्यायचं आहे. या स्फिअरची रेडियस आहे स्मॉल आर, म्हणजे ते व्हॉल्यूम असणार आहे 4/3 पाय आर क्यूब. सो इट विल बी 4/3 पाय स्मॉल आर क्यूब इंटू रो. So this is the charge inside the volume and that volume is volume enclosed by the Gaussian surface. म्हणजेच हा काय असणार आहे, QENC आपला असणार आहे. So QENC in this case is equal to 4/3 pi r cube rho, right? So RHS is this. RHS is आता एप्सिलॉन नॉटने डिवाइड करायचं आहे. So 4/3 epsilon naught into pi r cube into rho. So this is RHS and this is our LHS. Let us equate the two. So we get 4 pi r square into E is equal to 4/3 epsilon naught pi r cube rho. Pi r cube into rho. So E is equal to, हे आपण सगळं जर कॅन्सल करत घेतलं, आर स्क्वेअर हा आर क्यूबशी इथे कॅन्सल होईल, हा 4 आणि हा 4 कॅन्सल होईल. सो ई इज इक्वल टू पाय कॅन्सल होईल, रो अपॉन 3 एप्सिलॉन नॉट इंटू आर. सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर ई इनसाइड द चार्ज सॉलिड स्फियर, uniformly charged solid sphere. But now what is rho? That sphere has a total charge q, radius r, right, and charge density rho. Now what will be the charge density? आता लक्षात घ्या, चार्ज डेन्सिटी म्हणजे काय, रो इज व्हॉट, टोटल चार्ज डिवाइड बाय टोटल व्हॉल्यूम. आता हे मी का करू शकतो, कारण चार्ज डेन्सिटी युनिफॉर्म आहे म्हणून करू शकतो, नाहीतर मी करू शकलो नसतो. सो टोटल चार्ज इज क्यू अँड टोटल व्हॉल्यूम इज 4/3 पाय कॅपिटल आर क्यूब, राईट. ते लाल स्फिअर आहे ना वरचं, त्याच्या बाबतीत मी बोलतो आहे. सो रो विल बी इक्वल टू क्यू अपॉन 4/3 पाय capital R. So using in this expression for E will be equal to Q upon 4/3 pi R cube into 3 epsilon naught into R. So this 3 will go and we are left with E is equal to Q upon 4 pi epsilon naught capital R cube into R. Now as the electric field is pointing radially outwards at the Gaussian surface, at every point on the Gaussian surface, we have E bar will be equal to Q upon 4 pi epsilon naught R cube into R bar. Now R is already here, so R into R cap, writing like that has no significance, so I can write it directly as R bar. So important point here is that electric field, the magnitude is proportional to R, where R is less than capital R. जेव्हा तुम्ही आतमध्ये असता तेव्हा इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी त्या पॉईंटचं अंतर सेंटरपासून किती आहे
त्याच्याशी डायरेक्टली प्रोपोर्शनल असते. जेवढं अंतर कमी होईल, जेवढं तुम्ही सेंटरच्या जवळ जाल, तेव्हा इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी कमी कमी होत जाईल, म्हणजेच सेंटरला ती 0 असेल. आणि जसं जसं तुम्ही बाहेर येत जाल तशी तशी ती वाढत जाईल. म्हणजे ॲट आर इक्वल टू आर ती किती असणार आहे? ॲट आर इक्वल टू आर, तर ई इक्वल टू क्यू अपॉन 4πε0 आर क्यूब इंटू आर. म्हणजेच ती किती असणार आहे? ई इज इक्वल टू क्यू अपॉन 4πε0 इंटू आर स्क्वेअर. म्हणजे हेच आपल्याला जरा नेहमीच्या आपल्या ओळखीच्या प्रकारे लिहिलं तर ते असं दिसणार आहे, आर स्क्वेअर. इथे स्क्वेअर आहे बघा, हा क्यूब आणि आर कॅन्सल होतात, बरोबर. ॲट द सरफेस ऑफ द चार्ज स्फिअर, चार्ज स्फिअरच्या सरफेसला, म्हणजे या ठिकाणी किंवा या ठिकाणी किंवा या ठिकाणी, या चार्ज स्फिअरच्या सरफेसला त्याची व्हॅल्यू किती असणार आहे? तर ती एवढी असणार आहे, मॅग्निट्यूड ऑफ इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी. आणि आतमध्ये ही व्हॅल्यू आहे, बरोबर. सो दॅट सॉल्व्स अवर क्वेश्चन. म्हणजे पहा, जर मला एक ग्राफ काढायचा झाला इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी, बरोबर आहे, अगेन्स्ट आर. आता एक लक्षात घ्या, आउटसाईड काय आहे इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटीचं एक्सप्रेशन? तर ई इज इक्वल टू 1/4πε0 क्यू अपॉन आर स्क्वेअर, बरोबर आहे. ॲट सरफेस काय आहे? कुठचा सरफेस? सरफेस ऑफ द चार्ज्ड स्फिअर. तर तो किती आहे? 1/4πε0 क्यू अपॉन कॅपिटल आर स्क्वेअर. आणि इनसाइड काय आहे? इनसाइड इज इक्वल टू 1/4πε0. हे बघा इथे आहे 1/4πε0 क्यू अपॉन आर क्यूब इंटू स्मॉल आर, असं आहे इनसाइड. आउटसाइड ॲट द सरफेस अँड इनसाइड. म्हणजे हे सगळं जर कॉन्स्टंट आहे तर हिअर ई इज प्रपोर्शनल टू आर. हिअर ॲट द सरफेस ई इज कॉन्स्टंट, आणि हे सगळेच कॉन्स्टंट्स आहेत ना. सो ई इज इक्वल टू कॉन्स्टंट. आणि या ठिकाणी ई इज प्रपोर्शनल टू 1/r स्क्वेअर. हे जर आपण लक्षात घेतलं तर आरची व्हॅल्यू जेव्हा आर इज इक्वल टू कॅपिटल आर असते तेव्हा ॲट द सरफेस आहोत आपण. मग इथे इनसाइड द सरफेस कसं आहे? इनसाइड द सरफेस किंवा इनसाइड द चार्ज स्फिअर ई इज प्रपोर्शनल टू आर, म्हणजे ई आर प्रमाणे वाढत जाईल. सो इट इज प्रपोर्शनल टू आर. जेव्हा ती आरची व्हॅल्यू कॅपिटल आरशी इक्वल होईल तेव्हा ईची व्हॅल्यू कशाशी इक्वल होईल? क्यू अपॉन 4πε0 आर स्क्वेअर, म्हणजे याच्याशी इक्वल होईल, बरोबर आहे. त्याच्यानंतर मात्र जेव्हा आरची व्हॅल्यू कॅपिटल आरपेक्षा जास्त वाढेल तेव्हा ती 1/r स्क्वेअर प्रमाणे कमी होत जाईल. इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी 1/r स्क्वेअर प्रमाणे कमी कमी होत जाईल. So this is like this. So if I want to draw a graph of electric field intensity against distance from the center, it will look something like this.